नमस्कार. रामा ॲग्रोटेक भारतातील जैविक क्षेत्रातील एक अग्रगण्य कंपनीच्या माध्यमातून गणेश सपकाळ साहेबांच्या माध्यमातून आज आपण आलेलो आहोत सपकाळवाडीमध्ये. एक आपले शेतकरी फडतर साहेब आहेत. त्यांनी रामा ॲग्रोटेकचे जे काही आपले जैविक उत्पादन आहेत ते त्यांच्या ऊसाच्या प्लॉटला वापरलेले आहेत आणि त्याचा रिझल्ट काय आला आणि कशा पद्धतीने आला ते त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. त्या अगोदर आपण त्यांची ओळख करून घेऊ. नमस्कार सर. नमस्कार. आमचे जे काही शेतकरी बांधव तुम्हाला बघत आहेत त्यांना तुमची ओळख करून द्या सर. नमस्कार, माझं नाव चेतन विजयसिंह फरतडे, राहणार सपकाळवाडी. माझा हा 8005 ऊसाचा प्लॉट सपकाळवाडीमध्ये तवशी शिवच्या रोडला आहे. मी साधारणतः 20 ते 22 साधारणतः 25 दिवस झाले ह्या प्लॉटला मी रामा ॲग्रो टेकचे प्रोडक्ट वापरले. फक्त एकच ड्रिंचिंग आणि एक फवारणी एवढंच केलेलं आहे. सर आपण त्यावरती फवारणीमध्ये काय दिलं? वरून फवारणीमध्ये काय दिलं सर? फवारणीमध्ये रामा गोल्ड आणि स्टीम ग्रो, हो ते दोन दिले. आणि पाण्यातून ड्रिचिंग वर काय सोडलेलं आहे? एक ज्ञानशक्ती आहे आणि रूट मॅजिक. आपला एकच डोस झालेला आहे. हो, एकच डोस झाला. डोस देण्या अगोदर आपल्या ऊसाची परिस्थिती काय होती? डोस देण्याआधी ह्या चिठ्ठ्या कडेला माणूस दिसायचा, फुटवेची संख्या नव्हती आणि कसलंच कम नव्हतं. एक शिवडी ऊस चालू होता माझा. पण आता डोस दिल्यानंतर 22 दिवसानंतर आपण प्लॉट बघतोय, ह्यात तुम्हाला बदल काय जाणवतोय? बदल असा झालाय की आता म्हणजे तुम्ही शूटिंगद्वारे तुम्ही पण बघू शकता, कारण भरपूर फुटवे निघाल्यात. कोंबाची साईज ही अंगठ्यापेक्षा मोठी आहे. जरी तुम्हाला काढायचं असलं तुम्ही बघू शकता. सरासरी फुटवे किती तुम्हाला 22 दिवसातला सरासरी फुटव्यांचा अंदाज किती आहे? फुटव्यांचा अंदाज आता एक तुम्हाला मी स्वतःच दाखवतो. या इकडे ही मोठे ऊस पहिल्यातले आहेत. हे 3च ऊस आहेत मोठ्यातले. तर आता त्याची तुम्हाला मी मोजून फुटव्यांची संख्या दाखवतो. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 तर हे मोठे आलेले आहेत. अजून खाली बारीक कोंब आहेत. ओके, तुमच्या म्हणण्याप्रमाणे पहिल्या डोस नंतर तुम्हाला 15 फुटवे, कुठं 14 फुटवे, सरासरी 12 ते 16 फुटवे तुम्हाला ह्या 20-22 दिवसामध्ये रिझल्ट दिसतोय. हो हो. जो काय फुटवा निघालेला आहे सर, तो कसा किरकोळ आहे का एकदम नेटा? नाही, एकदम नेटाक. अंगठ्याच्या साईजचं सगळे फुटवे आहेत. एकही करंगळी सारखा नाही. मग हा जो डोस तुम्हाला दिला, डोस देताना सरने तुम्हाला सांगितलं बाबा हा तुम्हाला जमीन दिसते किंवा प्लॉट मध्ये माणूस दिसतोय, तो तुम्हाला दिसणार नाही एका रिझल्ट नंतर. ते त्यांनी जे बोललं ते तसं दिसतंय का नाही दिसत? औषध देताना त्यांनी मला सांगितलं होतं की ही औषध घे फवर, म्हणजे हा माझा मित्रच आहे. साहेब जरी असला तरी माझा मित्र आहे. मी आरोतुरो बोलतो. त्याने मला फवर म्हणला, एकदा